Good morning, guys. In this lecture, we will start our next or new concept ISO 9000. काय आहे बघूया आपण ISO 9000 आणि ISO 9000 हे कशाशी रिलेटेड आहे, देन त्याची प्रोसेस काय असणार आहे. The ISO 9000 series of standard is related to the quality management. Okay. सो एखाद्या प्रोडक्टची क्वालिटी जज करायची असेल तर तुम्हाला ISO 9000 मध्ये रजिस्ट्रेशन करणं आणि त्याची प्रोसेस कंप्लीट करणं इट्स मॅन्डेटरी. ओके. सो ISO 9000 हे कशाशी रिलेटेड असणार आहे, क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टीमशी रिलेटेड असेल. ISO 9000 इज अ सिरीज ऑफ स्टँडर्ड डेव्हलप and published by the International Organization for Standard. ISO चा फुल फॉर्म लक्षात ठेवा, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर स्टँडर्डायझेशन that define, establish and maintain an effective quality assurance system for manufacturing and service industry. ओके. तर हे ISO आहे, हे कोणाला सर्टिफिकेट देणार आहे, तर ज्या मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहेत किंवा सर्व्हिस इंडस्ट्री आहे त्यांची क्वालिटी कशी आहे याच्याशी रिलेटेड एक ॲश्युरन्स देण्याचं काम ह्या ISO अंडर केलं जातं. लक्षात येते का? ISO काय आहे? ISO ही क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टीमशी रिलेटेड कॉन्सेप्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला ॲश्युरन्स दिला जातो रिगार्डिंग मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट और सर्व्हिस इंडस्ट्री. The ISO 9000 standard is the mostly widely known, has the perhaps had the most impact on the 13,000 standard published by the ISO. तर आतापर्यंत ISO मध्ये किती प्रोडक्ट ना किंवा सर्व्हिसेस ना एक स्टँडर्ड दिलेला आहे, तर 13,000 स्टँडर्ड काय केलेले आहेत, परहॅप्स केलेले आहेत. It serves many different industry and organization as a guide to quality product, services and management. म्हणजे तुमच्या प्रोडक्टला किती क्वालिटी आहे याचं एक सर्टिफिकेट तुम्हाला ह्या ISO च्या अंडर दिलं जातं. इज इट क्लिअर इंट्रोडक्टरी पार्ट? Yes, ma'am. ओके. सो लक्षात ठेवा ISO 9000 किंवा ISO चा फुल फॉर्म काय आहे. ISO इज रिलेटेड टू द क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टीम. ISO स्टँड फॉर इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर स्टँडर्डायझेशन अँड basically that define, establish, the maintain and effective quality assurance system कशी आहे हे दाखवलं जातं. आणि आतापर्यंत ISO मध्ये 13,000 जे काही स्टँडर्ड आहेत ते पब्लिश झालेले आहेत फ्रॉम रिगार्डिंग डिफरंट इंडस्ट्री अँड डिफरंट ऑर्गनायझेशन, डिफरंट सर्व्हिस सेक्टर. द स्टँडर्ड आर पब्लिश बाय ISO, द इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर स्टँडर्डायझेशन, also which is based in Geneva, Switzerland, in a global federation of 130 national standard bodies. ओके. सो बेसिकली ISO चं जे हेडक्वार्टर आहे म्हणालात किंवा जे बेस्ड कुठे आहे तर जिनेवा मध्ये आहे, स्वित्झर्लंड मध्ये. हे एक लक्षात ठेवा. ISO इज बेस्ड इन जिनेवा, स्वित्झर्लंड. द ग्लोबल फेडरेशन ऑफ 130 नेशन स्टँडर्ड बॉडीज यामध्ये इन्क्लूड आहेत. म्हणजे अशी कोणती एक कंट्री नाहीये किंवा हे नाहीये की जे ISO मध्ये इन्क्लूड असेल, तर 130 नॅशनल स्टँडर्ड बॉडीज यामध्ये इन्क्लूड आहेत. So the ISO 9000 standard series is now widely accepted as a मिनिमम स्टँडर्ड फॉर अ क्वालिटी सिस्टीम फॉर कंपनीज. तर एखाद्या प्रोडक्ट मध्ये मिनिमम क्वालिटी किती एक्सपेक्टेड आहे हे ISO च्या सर्टिफिकेट नुसार तुम्ही काय करू शकता, तर जज करू शकता. आणि बेसिकली तुम्हाला जर क्वालिटी इंडिकेट करायची असेल तर तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असणं महत्वाचं आहे. सो ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड विच इज द नॅशनल स्टँडर्ड बॉडी ऑफ इंडिया अँड फाउंडर मेंबर ऑफ ISO रिप्रेझेंट इंडिया इन ISO. ओके. सो एक लक्षात ठेवा, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड विच इज द नॅशनल स्टँडर्ड बॉडी. हे काय आहे, नॅशनल स्टँडर्ड बॉडी इंडियाची आहे आणि फाउंडर मेंबर आहे ISO चा. सो ISO चा फाउंडर मेंबर कोण आहे विचारलं तर बेसिकली तिथे तुम्हाला कंट्रीची नावं पण दिली जातील. सो ब्युरो
of Indian standard. This is the founder member of ISO. An organization can be ISO 9000 certified if it is successfully follow the ISO 9000 standard for its industry. ISO 9000 accreditation indicate that the company operate within laid down quality standard. So basically तुमच्या लक्षात आलं असेल हे ISO कशाशी रिलेटेड आहे तर क्वालिटी So an organization can be ISO 9000 certified if it is successful. आणि जसं की म्हटलं जातं यामध्ये ऑलवेज ऍक्रेडिटेशन हे केलं जातं जर तुम्हाला त्याचे सर्टिफाय फॉर एक्झाम्पल की तुम्ही काय केलेले आहे 2 वर्षानंतर एखाद्या प्रोडक्टची क्वालिटी जज केलेली आहे तर त्याच्यानंतर जर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट हवी असेल त्या ऍक्रेडिएशन सर्टिफिकेट मध्ये तर त्याचं ऍक्रेडिएशन करून घेतलं जातं. जसं कॉलेजचं असतं सेम तुम्हाला क्वालिटी चेंज करायची असेल प्रोडक्टची तर ISO 9000 सर्टिफिकेट हे मस्ट असणार आहे. ISO 9000 has been subdivided into series standing up from 9000 to 9004. So ISO 9000 give an overview and mention requirement for 9001 to 9004 series. ISO 9001 identify 20 quality element. It cover all aspect from product design and customer services. जर तुम्हाला एखाद्या प्रोडक्टची डिझाईन काय आहे त्यामध्ये क्वालिटी आहे का किंवा सर्व्हिसेस तुम्ही कशा ऑफर करताय याच्याशी रिलेटेड सर्टिफाय घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ISO 9001 चे रूल्स फॉलो करणं किंवा त्याच्या अंडर सर्टिफाय करणं महत्त्वाचं असणार आहे. ISO 9002 फोकस ऑन प्रोडक्शन इन्स्टॉलेशन फंक्शन. ओके, सो एखादं प्रोडक्शन तुम्ही किती क्वालिटेटिव्ह घेताय म्हणजे त्यामध्ये काही जसं म्हणतो ना काही भेसळ वगैरे का एखाद्या प्रोडक्ट मध्ये तुमची प्युरिटी किती आहे प्रोडक्ट मध्ये किंवा तुम्ही कंटेंट किती इन्क्लूड केलेले आहेत त्याचं एक क्वालिटी सर्टिफिकेट तुम्हाला हवं असेल दॅट टाइम हिअर वी विल फोकस ऑन ISO 9002. लक्षात येत आहेत का पॉइंट? Yes, ma'am. Yes, ma'am. हे लक्षात ठेवा की ISO 9000 कशाशी रिलेटेड आहे, 1 कशाशी रिलेटेड आहे, 2 कशाशी आणि 3 आणि 4 हे तुम्हाला ऑब्जेक्टिव्हला विचारले जाऊ शकतात. ISO 9003 फोकस ऑन प्रोडक्ट इन्स्पेक्शन अँड टेस्टिंग प्रोसेस. जर तुम्ही एखाद्या प्रोडक्टचं म्हणजे जसं म्हणतो ना आपण व्हेन वी इंट्रोड्यूस मास प्रोडक्शन इन फर्स्ट टाइम that time first of all we will concentrate on testing process. म्हणजे सपोज म्हणतो ना आपण जसं की फॉर एक्झाम्पल आता जसं कोरोनाची वॅक्सिन फर्स्ट टाइम मार्केटमध्ये आली तेव्हा त्याचं आधी टेस्टिंग केलं तर हे टेस्टिंग केल्यानंतर तुमच्याकडे एक सर्टिफिकेट असणं महत्वाचं आहे आणि ते सर्टिफिकेट आहे तुमचं 9003चं आणि मगच तुम्ही काय करू शकता ते मासवरती अप्लाय करू शकता. सो प्रोडक्ट इन्स्पेक्शन अँड टेस्टिंग प्रोसेस. ISO 9004 specify recommended standard. This certificate issue is valid for 3 years. Okay, so हे जे सर्टिफिकेट आहे हे 3 इयर साठी काय असणार आहे तर व्हॅलिड असणार आहे. आणि जर सपोज तुम्ही एखाद्या प्रोजेक्ट वरून किंवा एखाद्या रिसर्च वरून काहीतरी रिकमेंडेशन देत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला ISO 9004 चे जे काही रूल्स आहेत हे फॉलो करणं महत्वाचं असेल. आणि जेव्हा तुम्हाला जे सर्टिफिकेट मिळेल सो बेसिकली त्याची व्हॅलिडिटी किती आहे 3 इयर्स असणार आहे. इज इट क्लिअर? इंट्रोडक्टरी पार्ट. Yes, ma'am. Yes, ma'am. आता आपण बघितलं की हे ISO 9000 घेणं महत्वाचं आहे जेणेकरून आपल्या प्रोडक्टची क्वालिटी काय होणार आहे तिथे इंडिकेट होणार आहे किंवा तुमच्याकडे एक लीगल डॉक्युमेंट आहे दॅट मीन्स वी कॅन इझिली से दिस इज द क्वालिटेटिव्ह प्रोडक्ट ऑर दिस इज द रँक व्हॉट एव्हर इट मे बी. ओके, बट यासाठी तुम्हाला काही प्रोसेस फॉलो करणं महत्वाचे आहे. सो काय आहे बघूया. प्रोसेस सर्टिफिकेशन प्रोसेस. जे सर्टिफिकेट तुम्हाला मिळवायचं आहे त्यासाठी तुम्हाला काही प्रोसेस फॉलो करणं महत्वाचे आहे.
So to become ISO 9000 certified is an exclusive process which require performance of the many activity irrespective of the size and volume of the production by the company. Okay, it doesn't matter. जी काही प्रोसेस आहे ही तुम्हाला फॉलो करणं मॅन्डेटरी असणार आहे. दॅट्स वाय एक्सक्लुझिव्ह प्रोसेस आहे ही. आणि यामध्ये तुमचा व्हॅल्यूम ऑफ प्रोडक्शन काय केलं जात नाही, बघितलं जात नाही. तुम्हाला ही प्रोसेस फॉलो करणं महत्वाचं आहे. इन दिस प्रोसेस द टॉप मॅनेजमेंट ऑफ द कंपनी नीड टू बी होल्ली इन्व्हॉल्व. म्हणजे असं नाही की तुम्ही कुठल्या तरी एका लोअर लेवलच्या एम्प्लॉईजला सांगितलंय की ISO सर्टिफिकेट तू रजिस्टर करून ये. नो, बेसिकली हियर इन्क्लुड्स ऑर इन्व्हॉल्व टॉप लेवल मॅनेजमेंट. कारण तिथे काही गोष्टीची आन्सर देणं, तिथे डॉक्युमेंट सबमिट करणं जे की लिगली असणं महत्वाचं आहे. दॅट्स वाय हियर सेड टॉप लेवल मॅनेजमेंट needed in whole process. The role of this staff responsible for the execution of this process must be fully highlighted. सपोज जर तुम्ही एखाद्या प्रोडक्शन प्रोसेस साठी जर सर्टिफिकेशन घेत असाल तर तिथे काम करणारे एम्प्लॉईज कोण आहेत, हु इज स्टाफ मेंबर. ओके, सो स्टाफ मेंबर सुद्धा तुमचा महत्वाचा असेल, हायलाइटेड असणार आहे. म्हणजे जसं म्हणतो ना आपण की एखादं प्रोडक्शन घेताय तुम्ही तर तिथे जो स्टाफ आहे तो वेल क्वालिफाय आहे का किंवा एक्सपिरियन्स पर्सन आहे का, ह्या सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी इथे ISO 9000 सर्टिफाईच्या वेळी जज केल्या जातात. अँड इंडियन ऑर्गनायझेशन कॅन ऑब्टेन ISO 9001 is to ISO 2008 certification from an accredited agency recognized by ISO. So the step involve first quality policy. ओके, आम्ही ठरवलेलं आहे की ह्या प्रोडक्ट मध्ये आम्हाला काय करायचं आहे, क्वालिटी मेंटेन करायची आहे. सो क्वालिटी पॉलिसी फर्स्ट ऑफ ऑल हियर वी इंडिकेट laying down the quality policy of the organization which stated company's quality intention and direction. ओके, आता हे तुमच्या लक्षात आलं असेल ISO आपण हे क्वालिटी रिव्ह्यूज करण्यासाठी घेत आहोत. पण तुम्ही ओरली सांगून चालणार आहे का हो तिथे की आमचं हे क्वालिटेटिव्ह प्रोडक्ट आहे आणि याच्यासाठी तुम्ही काय करा, आम्हाला एक सर्टिफिकेट द्या, तर देतील का ते? नाही. त्याच्यासाठी तुमच्याकडे एक लीगल पॉलिसी फ्रेमवर्क असणं महत्वाचं आहे रिगार्डिंग युअर क्वालिटी प्रोडक्ट. सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला क्वालिटी पॉलिसी महत्वाची असणार आहे. नेक्स्ट पॉइंट इज अ मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह. कोणते मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह एक्सपेक्टेड आहे तिथे सांगा बरं. कोणत्या लेवलचे मॅनेजमेंट एक्सपेक्टेड असणार आहे तिथे? किती स्टुडंटचं कॉन्सन्ट्रेट आहे बघूया आपण. कॉन्सन्ट्रेशन टॉप लेवल मॅनेजमेंट. व्हेरी गुड मुस्कान, गुड. सो टॉप लेवल मॅनेजमेंट इथे एक्सपेक्टेड असणार आहे ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह. Okay, so appointment of management representative who will acquire through knowledge of ISO 9000 and brief the employees about the same. म्हणजे जे तुम्ही रिप्रेझेंटेटिव्ह तिथे पाठवणार आहात, फर्स्ट थिंग त्या पर्सनला, त्या मॅनेजमेंटला तुमच्या त्या ISOचं नॉलेज असायला हवं थोडंफार. ओके, किंवा तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये काय आहे बाबा, कोणते एम्प्लॉईज काम करतायत त्याची एक ब्रीफ हिस्ट्री किंवा इन्फॉर्मेशन त्या एम्प्लॉईजला असणं, त्या मॅनेजमेंटला असणं महत्वाचं आहे. ओके, पॉइंट नंबर 3, कोर ग्रुप. सो द नेक्स्ट स्टेप इन्व्हॉल्व फॉर्मिंग अ कोर ग्रुप मेंबर्स. म्हणजे असं नाही की एकटाच गेले आणि काहीतरी सर्टिफिकेशनची प्रोसेस करतोय असं नाही. तर इथे तुमच्याकडे एक कोर ग्रुप असणं महत्वाचं आहे. दे शुड प्रेफरेबली बी सिलेक्टेड फ्रॉम एव्हरी डिपार्टमेंट. म्हणजे हा जो तुम्ही ग्रुप तयार करणार आहात, कोर ग्रुप, बेसिकली त्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटचा एक पर्सन तरी असणं इम्पॉर्टंट असणार आहे. सो दिस ग्रुप इज मेड रिस्पॉन्सिबल फॉर द एक्झिक्युशन ऑफ दिस प्रोसेस. ओके, तर ही जी प्रोसेस एक्झिक्यूट होत आहे त्याच्यासाठी मात्र हा जो कोर ग्रुप आहे हा रिस्पॉन्सिबल असणार आहे. ओके, सो द कोर ग्रुप रिमेन ॲज इंटरनल ऑडिटर अँड सुपरवायझर द एंटायर प्रोसेस. आता इथे ऑडिटर का बरं सांगितलेलं आहे?
फॉर एक्झाम्पल असं नाहीये की ISO डिरेक्टली तुम्हाला सर्टिफाय देणार आहे. नो, फर्स्ट ऑफ ऑल दे विल कॉन्सन्ट्रेट ऑन इन्व्हेस्टिगेशन. ते कॉन्सन्ट्रेट करतील. तुम्ही सांगितलं की ओके आमच्याकडे हे सगळं क्वालिटेटिव्ह आहे, क्वालिटी मटेरियल यूज करतो, क्वालिटी प्रोडक्शन घेतो, व्हॉट एव्हर. पण त्यावेळी ते सगळ्या गोष्टी चेक करतील आधी. सो ऍज अ ऑडिटर जे तुमचा कोर ग्रुप आहे तो ऑडिटर म्हणून काम करेल. म्हणजे सपोज ISOचा एक पर्सन आहे, त्याने विचारलं की हे सर्टिफिकेट कुठे आहे, किंवा याच्यामध्ये तुमची प्रोसेस दाखवा, यामध्ये तुम्ही किती कंटेंट यूज केलेले आहेत, व्हॉट एव्हर डिपेंड्स ऑन युअर प्रोडक्ट, किंवा तुम्ही कशाशी रिलेटेड ISO घेणार आहात त्याच्याशी रिलेटेड ही इन्फॉर्मेशन विचारेल. ते इन्फॉर्मेशन प्रेझेंट करण्याचं काम हा कोर ग्रुप करेल. So this team will then orient other employees about ISO 9000 process. जसं आपण म्हणतो ना की आपल्या कॉलेजमध्ये एखादं, जसं तुम्ही आतापर्यंत ऐकलं असेल बघा, किंवा इव्हन तुमच्या बाबतीत पण एखादा एक्सपिरियन्स आला असेल की कॉलेजचं इन्स्पेक्शन असेल किंवा शाळेमध्ये असायचं बघा, शाळेमध्ये एखादं इन्स्पेक्शन असेल तर टीचर लोक सांगायची हा जे स्कूल मधले किंवा क्लासमधले जे सिन्सिअर स्टुडंट आहे, ज्यांना प्रॉपर कम्युनिकेट करता येईल असे स्टुडंट काय करतो आपण, काही क्वेश्चन विचारले तर तू सांगशील ना, असं एक तुम्हाला एक छान एक्सपिरियन्स आला असेल. कारण त्या स्टुडंटना बाकी सगळी इन्फॉर्मेशन माहित असते. ते स्टुडंट रेग्युलर स्टुडंट असतात. शाळेत काय चाललेलं आहे, कॉलेजमध्ये काय चाललेलं आहे हे त्यांना माहित असतं. दॅट्स वाय तो एक त्या कोर ग्रुपचा भाग असतो. सेम ऑर्गनायझेशन मध्ये सुद्धा असंच असतं. इज इट क्लिअर? पॉइंट नंबर 3, कोर ग्रुप. Yes, ma'am. फ्लॅशबॅक मध्ये जाऊ नका. हा मॅडम मला उठवलं होतं, मी त्या ग्रुपमध्ये होतो, असं काही करू नका इथेच या परत. चलो नेक्स्ट पॉइंट, क्वालिटी पॉलिसी मॅन्युअल. अ क्वालिटी पॉलिसी मॅन्युअल हॅज टू बी प्रिपेअर्ड फॉर द कंपनी. जसं मी सांगितलं मगाशी, तुमच्याकडे क्वालिटी पॉलिसी असणं महत्वाचं आहे, बट इन मॅन्युअल फॉर्म. जसं आपण सांगू का हा की आमच्याकडे क्वालिटी आहे, आम्ही ह्या गोष्टी करतो, ओरली डझंट मॅटर और नॉट नेसेसरी. तुमच्याकडे ते मॅन्युअल फॉर्म मध्ये असणं महत्वाचं आहे. ओके, दॅट मीन्स रिटर्न फॉर्म मध्ये. मॅन्युअल इन द सेन्स रिटर्न फॉर्म मध्ये तुमच्याकडे तो एक डॉक्युमेंट असणं इट्स मॅन्डेटरी फॉर ISO. Okay, has to be prepared for the company. This manual should be based on the quality guideline of the ISO certification. आता हे मॅन्युअल काय आहे, तर ह्या मॅन्युअल मध्ये तुमच्या ज्या काही गाईडलाईन आहेत, तुम्ही कशा पद्धतीने प्रोसीड करणार आहात ही इन्फॉर्मेशन तुमच्या ह्या मॅन्युअल मध्ये इन्क्लूड असेल. दॅट मीन्स क्वालिटी पॉलिसी मॅन्युअल. इज इट क्लिअर? Yes, ma'am. Yes, ma'am. Step number 5, review quality manual. So from time to time, the quality policy manual is reviewed by the core team of the internal auditor, examining whether the quality norms have been fully ahead. म्हणजे जसं की म्हणतो आपण, प्रत्येक एका ठराविक पिरियड नंतर त्याचा रिव्ह्यू घेणं हे सुद्धा महत्वाचं असणार आहे, किंवा त्या गोष्टी आपण इम्प्लिमेंट केलेल्या आहेत का ऍक्च्युअली. दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट थिंग फॉर फायनल सर्टिफिकेशन, राईट. सो फ्रॉम टाइम टू टाइम द क्वालिटी पॉलिसी मॅन्युअल इज रिव्ह्यू. तो चेक करा त्याच पद्धतीने आपण गाईडलाईन फॉलो करत आहोत किंवा नाही. सो हे कोण चेक करणार आहे? बाय द कोर टीम of the internal auditor, and examining whether the quality norms have been fully ahead too. Next point, corrective measure. The auditor then examine the the auditor then examine the procedure undertaken for ISO and keep on taking corrective measure to perfection. सपोज जर तुम्हाला त्या ISO सर्टिफिकेशनच्या प्रोसेस मध्ये सांगितलं की यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, किंवा ऍक्च्युअली अजून तुम्ही प्रॉपर वेने नाही जात आहात, तुमच्या क्वालिटी मॅन्युअल मध्ये काही डिफिकल्टीज येते, दॅट टाइम हिअर वी विल टेक अ करेक्टिव्ह मेजर. जर तुमची क्वालिटी मॅन्युअल प्रॉपर असेल तर ह्या पुढच्या स्टेप येणार, म्हणजे ही स्टेप येणार नाही करेक्टिव्ह ऍक्शनची. लक्षात येते का? जेव्हा तुम्ही रिव्ह्यू घेताय दॅट टाइम यू आर सॅटिस्फाईड
and then the person is satisfied, तर ही स्टेप ही स्किप होईल करेक्टिव्ह मेजरची. करेक्टिव्ह मेजर कधी येतील, जर काही प्रॉब्लेम असेल तरच आपण करेक्टिव्ह मेजर इथे काय करू शकतो, घेऊ शकतो. दॅट्स वाय हिअर सेड द ऑडिटर देन एक्झामाइन द प्रोसिजर अंडरटेकन फॉर ISO and keep on taking corrective measure to perfection. परफेक्शन साठी जर सांगितली असेल तरच, अदरवाइज लास्ट स्टेप कडे येऊ आपण, अपॉइंटमेंट फॉर रजिस्टर. So once they feel that the ISO standardization procedure is perfectly in place, they initiate an ISO register or certification body. आणि तर जर हे सगळं परफेक्शन असेल तर इनिशियली तुम्हाला काय केली जाते, मग ते रजिस्ट्रेशन तिथे केलं जातं. अ रजिस्टर इज अन इंडिपेंडंट बॉडी विथ नॉलेज, स्किल अँड एक्सपिरियन्स टू इव्हॅल्युएट कंपनीज क्वालिटी सिस्टीम. म्हणजे असं नाहीये बरं की जसं आपल्या विद्यापीठात असतं पेपर सेटर वेगळे, पेपर चेकर वेगळे, एक्झामिनेशन डिपार्टमेंट वेगळे, सगळे वेगवेगळे आहेत. इट्स अ इंडिपेंडंट बॉडी. इंडिपेंडंट आहे रजिस्टर बॉडी, बट त्यांच्याकडे प्रॉपर नॉलेज आहे, स्किल आहे, एक्सपिरियन्स आहे. ओके, टू इव्हॅल्युएट कंपनीज क्वालिटी सिस्टीम. अँड रजिस्टर आर अप्रूव्ड and certified by accreditation agency. आणि इथे तुम्हाला ह्या accreditation एजन्सीच्याच अंडर जे काही फायनल सर्टिफिकेट आहे हे दिलं जातं. इज इट क्लिअर क्वेश्चन? Yes, ma'am. ओके, सो एकदा रिवाइज फक्त करा, बाकी सिंपल आहे. फक्त क्वालिटी मॅनेजमेंट साठी असणार आहे, प्रोडक्शन साठी असेल, सर्व्हिसेस साठी असेल, डिझाईन साठी असेल, ही प्रोसेस लक्षात ठेवा. आज आपण इथेच थांबूया. नेक्स्ट लेक्चरला न्यू क्वेश्चन स्टार्ट करू. थँक्यू.